कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेड येथील मुंबई गोवा महामार्गावर भोसले घाटाच्या पायथ्याशी विरळ गावाजवळ 28 ऑक्टोबर मंगळवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास भीषण अपघात घडला। गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव कंटेनरनं समोर निघालेल्या आणि सोबतच समोरून येणाऱ्या 3 चारचाकी वाहनांना आणि एका दुचाकीला जोराची धडक दिली। या अपघातामध्ये महिंद्रा पिकअप, टाटा नेक्सॉन, स्विफ्ट डिझायर आणि एका दुचाकीचा समावेश असून स्विफ्ट डिझायर कारमधील 2 जण जखमी झाल्याची माहिती कळतीये। 3 चारचाकी वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय। मुंबईहून गोव्याच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा कंटेनर भोसले घाट उतरताच सर्वप्रथम टाटा नेक्सॉन कारला पाठीमागून जोराची धडक दिली। या धडकेमुळे नेक्सॉन पुढे असलेल्या दुचाकीवरती आदळली। त्यानंतर समोरून येणाऱ्या महिंद्रा पिकअपला कंटेनरनं जोराची धडक दिली। इतक्यातच न थांबता कंटेनर स्विफ्ट डिझायर कारवर पलटी झालाय। कारचा पूर्ण चेंदामेंदा झालेला असून सुदैवानं प्रवाशांचे प्राण वाचलेले आहेत। कंटेनर हा वेगात असल्यामुळे गाडी नियंत्रित झाली नाही आणि त्यामुळे हा अपघात झालाय। अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये हलवलं। या घटनेनंतर महामार्गावर दोन्ही बाजूनी वाहतूक कोंडी झाली होती। सोबतच कंटेनरमधील केमिकल सदृश्य द्रव्य पदार्थ रस्त्यावरती पसरल्यानं परिस्थिती आणखी धोकादायक झाली होती। खेड पोलीस आणि महामार्ग वाहतूक पोलीस लोटे यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू केलं होतं। दरम्यान वेरळ परिसरात गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम अपूर्ण असल्यानं या भागामध्ये वारंवार अपघात घडतायत। यामुळे नागरिकांनी हा महामार्ग पूर्ण कधी होणार असा सवाल उपस्थित केलेला आहे। निसार शेख, कोकण कटा न्यूज, खेड, रत्नागिरी। तुम्ही सेकंडला तुम्ही गाड़ी कुठे गेली? बाईक वाल्याला ठोकली, बाईक वाल्याने इथला पेशंट सोडला। तुम्ही सेकंडला तुम्ही